जत्रा हव्या मा खैसर रे जत्रा आधीची पालकाण्यातली आधी तरी सांगायचं ना होय. चल जाऊया त्याचं चल खय चलत वारता गाडी जाणार ना अरे गाडी जाणार नाही म्हणून तुका त्यालाच वाटेन वरतो कळला काय पाय दुखले हो, चला न चला गाडी नाही तर काय अजून जवळ चलता येत किलो नाही. काय आला ती जात्रा गमता ती नाटक कोणचा अरे प्रत्येक दशावतारांचा असं वाटतं होय होय बरे हो बरे हो. असं उंटत कोणतरी सांगा होणार होते तो. बरे बरे असंच म्हणून सांगा होते बरे काम बरे करतो सांगतो हो ऐकलंय मी बरे बरे आहोत म्हणून सांगतो म्हणून म्हटलं जाऊया जाऊया मग बघूया ना वाजव बघूया आपला वाजे किती आहे? गेलो तर हो. पुरा बघून येऊया त्या जागरण जमणार नाही ते बरे असं फक्त तुका सवय नसल्यामुळे तो परिणाम झाला बाकी काही एक नाही नाही दिलंय ना नाही कसलं. आता भूतान येते मी कळला भूताक झाला अरे तू समतात कडकडला बरं मूत पण चुकशीत बिकशीत नाही ना तुम्ही हा, असाच आम्ही म्हणते. बोईचं पुढे उभे असतो आम्ही पुढे उभे आहोत बाबा नाहीतर कुकारो घाला हा जास्त जाऊन लांब जाऊ नका नका माहिती नाही माहिती आहे मा बरा वा वर ढगाला लागली कळो वर ढगाला लागली कळो पाणी ठेम ठेम गळो वर ढगाला लागली कळो पाणी ठेम ठेम गळो असं दास चलतो दिसतो अरे हे गेले खोल बॅटरी कहींची दिसणार ना अरे आत्ता होते गेले खोल दिसणतोय नाही हौशी घरान खाऊ रेंजय ना त्यांना फोन लायतो खो बॅटरी काही दिसणार नाही काहीच नाही अरे गेले खो हे अरे काय करतो खडे गेले खडे अजून का मुक्ता रोल होतो हलनात नाही कसं वाटतं अरे त्या मुताचीच सवय हा म्हणजे ज्या कमला, म्हशी, पण तो म्हणजे अजून एकदा बघतो उभं ना, आम्ही काय राहून करी आता काय तो भरपूर मुतलो होय तो येता येता ती काय बॅटरी येतलो तो चल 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 आम्ही चला आम्ही चला आता सर चला पुढे इथं बरं होईल चल. सगळ्यांनी बसवल्यानी गोयकरांच्या इट्यान सुद्धा बसवल्या असे कोणतरी दिसतो वांगडाक गावतले माझ्या अरे बाबा कोण रे बाबा अरे मी तो अरे तू जत्रेक जातोय बा मी जत्रेक जातोय बिया नको मी हे बघ माझे पाय बघ भूत नोय मी हा भूत नोय जत्रेक जातोय मी तू खय येतो जत्रेक जातो जत्रेक जातो बिया नको हा जाऊया चल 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 माझ्याकडे ये अरे मी या जत्रेक एकटो जातोय तू तुका का चल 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 जाऊया बिया नको हा बिया नको मी जत्रेक जाय होतं पण एकटो कसो होते दोघ जण होते रे गेले गेले मुताक झाला थांबले ते गेले जाव गेले कसे काय तुमका दोघे जण गेले कसे पण ते बॅटरी मारलं सात घातलं कोण जाग खरंच ते सांग ना का? गेले ते जाव हो. अरे मी तुका सांगतोय बघ बाबा येईल शिजवल्याच्या मात्यार येईल शिजवल्याच्या मात्यार तुका चको लागलो काय?
चको म्हणजे चको म्हणतात ना तुम्हाला माहिती ना चको वाईट गावना नाही हा तो गावलो तू बरा झाला देव पावला आणि तुम्ही गावला बरा झाला समाजल्यात माका भय नाही कधी मी रात्रीचं गावाचं वय तिचं जात आहे आता तुम्ही नाटकाकडेच जातल्यात ना ह्याच्या पुढे असल्या वाटेन एकट्यात ती खोई जाऊ नको नाही, नाही, नाही. माका वाटतंय माहिती नाही मग नंतर सगळी वाईट लागली हे बघ तुका मी सांगतोय कधी काळान तू एकटो असलोय आणि असो जर तक्यात गावलंय तर अजिबात भिये नको काय करू काय आपण काय करू माका ह्या चक्याचा खूप अनुभव असा हा. आपण काय करू काय काय करू ह्या? 5 मिनिटं फक्त खालते बसायचा म्हणजे बसा 5 मिनिटं बसायचा हा. आणि 5 मिनिटांनी तुका खंय जी जावची असं वाटती बरोबर गावतली कारण त्यावेळा काय असता चारही दिशाक सारख्याच दिसता आणि मन घाबरलेला असता आपला उन्हाने हे सगळं जातं असं हा म्हणून त्या तसं जाता माका आधी माहिती नाही अजिबात घाबरायचा हा, नाही हा. काय आपण 5 मिनिटं अगदी शांत देवाचं नाव घेऊन बसायचा आणि थोड्या वेळ उठले ना अरे पाया खालचीच वाट असता समजला होय आता जा ही बघ ती जी लाईट दिसता ती बघ हा, हा. थंय जात्रा असा थंय जात्रा, मग चला, चला. होय जाऊया जवळ येईल आता होय चला हा. चल लवकर चल हा हा हिलो रे बाबा हे बघ ही वाट ही वा हा ही वाट हो. हा. ही काय जत्रा ही बघ होय तेव्हा जाता होय अरे बघले ते बघा माझ्या बरोबरचे ये अरे तो रवलो खो काय पत्तच नाही ते हो काय इलो अरे गणो न्हू नंदन मरे अरे पण गणो खरवलो तो हा? काय आला अरे आमच्यानं गणो इलो मरे मुताक रोवलो थांबलो तर आमका वाटलं पाडसून येता बॅटरी गमतात आम्ही आपल्या पुढे चालत राहिलो. हो हो चुकलो काय रे शोधून शोधून आम्ही हैराण झालो तुका तो ना येतो लो काय भिया नका हो बैलो हे अरे तो- तुम्ही माका थोडं थेळ दिल्यात माका रस्तो माहिती नाही सांगितलेलं आहे तुमका अरे हे पण तुझी आमका बॅटरी वाटलं दिसा होती दिसा होती येतोय का? का? कप आहे तुमच्या तरी ते म्हातारा माका मिळलो म्हणून बरा झाला कोण म्हातारू रस्तो का आलेलो हे? आता होतो हो होतो गेलो खय तू दिसणार नाही मरे गेलो खंय? दिसता ना खय गेलो तो आता होतो मागे इतक्या धोतर घातलेले म्हातारवालो होतो हो म्हातारो नाही तो बघे अरे तुका वाट दाखव इल्लो तो देव उच्चार ये बाबा. काही एक भियाव नको काही एक काळजी करू नको बघल्यात ना 12 उन्हान 12 काय रे, काय रे? चला काय चला ग, चला काय जाऊया, ग? चला जाऊया. काही एक अंगसुया काढू नको तिया अरे बघले ते बघा माझ्या बरोबरचे ये अरे थांब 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 अरे हो गेलो पुढे काय मुताक गावाचा नाही होय जर मुताक घेऊया हा अरे बाबा ऐकलात ना हो जर व्हिडिओ तुमका आवडला असात लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि हा कॅज्युअल मालवणी सबस्क्राईब करा आणि घंटा वाजया आणि जात्रेक चला हा चला तर चला चला चला